हॅलो फ्रेंड्स, आज आपण इंग्लिश युवक भारती वर्ग 12वीतील सेक्शन 4 जेनर नॉवेल 4.1 हिस्ट्री ऑफ नॉवेल अभ्यासणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. 1 हिस्ट्री ऑफ नॉवेल. The 18th century has gifted English literature to entirely new forms which are without any traces in the ancient classical heritage. 18व्या शतकाने इंग्रजी वाङ्मयाला दोन पूर्णपणे नव्या प्रकारांची देणगी दिली, जे दोन प्रकार प्राचीन शास्त्रीय वारसामध्ये आढळत नाहीत. One of those was the periodical essay and the other was novel. Both of forms, especially novel, caught the spirit of 18th century. त्यापैकी एक द पिरियडिकल एसे आणि दुसरा नोवेल हे दोन्ही प्रकार, पण विशेषतः कादंबरीमध्ये 18व्या शतकातील प्रतिबिंब आढळते. As the age of intellectual, sentimental, realistic, plain and tried to instruct, जसे की एज ऑफ इंटेलेक्च्युअल, एज ऑफ सेंटिमेंटल व एज ऑफ रिअलिस्टिक यांनी वाचकांचे जीवन अधिक अर्थपूर्ण आणि सत्वशील होण्यासाठी आपल्या लेखनातून मार्गदर्शन केले. म्हणजेच which would help them to more purposeful and virtuous life. Since the time of its origin, novel has been gaining popularity and growing gradually. अगदी कादंबरी या लेखन प्रकाराच्या प्रारंभीपासून त्याला प्रसिद्धी मिळत आलेली आहे आणि ती प्रसिद्धी हळूहळू वाढतच आहे. टुडे इट इज रिकग्नाइज्ड ॲज द मोस्ट डॉमिनंट लिटररी जेनर. आणि सध्या कादंबरी हा लेखन प्रकार अत्यंत प्रभावी वाङ्मयाचे अंग म्हणून ओळखला जातो. अ नॉवेल इज अ रिलेटिव्हली लॉंग नरेटिव्ह फिक्शन which describes intimate human experiences normally in a prose form. कादंबरी हा मोठा कथनात्मक प्रकार आहे जो मानवी जीवनाशी निगडीत असणाऱ्या प्रसंगांचे वर्णन गद्यरूपात करतो. द प्रेझेंट इंग्लिश वर्ड नॉवेल इज डिराइव्ड फ्रॉम इटालियन नोवेला मीनिंग न्यू. सध्याचा कादंबरी हा शब्द नॉवेला या इटालियन शब्दापासून तयार झाला आहे. नॉवेला म्हणजेच नवीन. नॉवेला मीन्स न्यू. अ नॉवेल नरेट्स अ स्टोरी एम्बेलिशिंग इट विथ मोर डिटेल ऑफ टाइम, प्लेस, नेचर, पीपल अँड देअर माइंड्स, देअर जेस्चर्स अँड ॲक्टिव्हिटीज. कादंबरीमध्ये वेळ, स्थान, स्वरूप, लोक आणि त्यांची मने, त्यांचे हावभाव व कार्यप्रक्रिया याशी निगडीत कथानक सुशोभित केलेले असते. इथे एक शब्द लक्षात ठेवायचा आहे. एम्बेलिशिंग मीन्स सुशोभित करणे. It creates the picture of the society of that time. ते कथानक त्या काळाशी संबंधित समाजाचे वर्णन करत असते. नॉवेल मेक्स लाईफ इझियर टू अंडरस्टँड दॅट इन ड्रामा अँड पोएट्री दॅन इन ड्रामा अँड पोएट्री. नॉवेल मेक्स लाईफ इझियर टू अंडरस्टँड दॅन इन ड्रामा अँड पोएट्री.
काव्य आणि नाट्यवाङ्मय प्रकारापेक्षा कादंबरीमधून जीवच सहजपणे सोपे असते किंवा ते आपल्याला समजते. इन मॉडर्न एरा नोवेल हॅज अडॉप्टेड लिटररी प्रोज. आणि आधुनिक युगामध्ये कादंबरी हा प्रकार साहित्यिक गद्य प्रकार म्हणून स्वीकारलेला आहे. द नॉवेल ॲज अ लिटररी जेनर हॅज अ हिस्ट्री ऑफ अबाउट 2000 इयर्स. कादंबरी एक वाङ्मयीन प्रकार म्हणून त्याला 200 वर्षाचा इतिहास आहे. अमॉंग द अर्ली प्रोक्युसर्स ऑफ नॉवेल अँड अ कलेक्शन ऑफ टेल्स नोन ॲज ग्रीक रोमान्सेस डेटिंग फ्रॉम द 2nd to 6th century मे टॉप द लिस्ट. कादंबरी हा वाङ्मयीन प्रकाराचे सुरुवातीचे स्वरूप म्हणजेच कथासंग्रह 2ऱ्या ते 6व्या शतकामध्ये ग्रीक रोमान्सेस म्हणून ओळखला गेलेला प्रकार सर्वात प्रारंभीचा आहे. These imaginative and delightful stories of ideal love and marvelous adventures profoundly affected the creative writing for the next 1000 years. त्या काल्पनिक व आनंददायक कथा या आदर्श प्रेम आणि अद्भुत साहस कथा होत्या. त्यांनी पुढील 1000 वर्ष सृजनशील लेखन पद्धतीवर प्रभाव टाकला. क्रिएटिव्ह रायटिंग सृजनशील लेखन पद्धतीवर प्रभाव टाकला. सृजनशील लेखन पद्धती म्हणजेच क्रिएटिव्ह रायटिंग. दो नॉवेल इन द मॉडर्न एरा usually makes use of literary prose, the earlier threads of the genre can be found in Virginia's Eclogues or Mallory's Morte d'Arthur or Geoffrey Chaucer's The Canterbury Tales. जरी आधुनिक युगातील कादंबऱ्या साहित्यिक गद्य म्हणून तयार होतात तरीही त्या शैलीचे धागे वर्जिलच्या इकोलॉग्समध्ये आणि मॅलोरीच्या मोर्टे डी ऑर्थर किंवा जॉफ्री चॉसरच्या द कॅन्टरबरी टेल्समध्ये आढळतात. मुरासाकी सिकिव्ह्यूज टेल ऑफ गेंजी 1010 has been described as the world's first novel. It means here Murasaki Shikibu's Tale of Genji. It is the first novel in the world. म्हणजेच मुसास्की सिकिब्यू यांची टेल ऑफ गेंजी ही जगातील पहिली कादंबरी म्हणून ओळखली गेली. The European novel is often said to begin with Don Quixote by Spanish writer Miguel de Cervantes, which was published in 2 parts between 1605 and 1615. युरोपातील कादंबरी डॉन किक्झोट तिच्या स्पेनमधील लेखक मिग्युल डी सेर्वंट्स याने त्या कादंबरीस 2 भागात प्रकाशित केली. त्या कादंबरीस युरोपची पहिली कादंबरी मानले जाते. तिचे प्रकाशन 1605 ते 1615च्या दरम्यान झाले. इन द 18th century, the appearance of the newspapers and magazines attracted a large number of readers from middle class. त्यानंतर 18व्या शतकात जेव्हा वर्तमानपत्रे आणि मासिके उदयास आली त्यांनी मध्यमवर्गीय समाजातील असंख्य वाचकांना आकर्षित केले. These new readers had little interest in romances and tragedies. या नव्या वाचकांना
प्रेमकथा, शोकांतिका यामध्ये फारसा रस नव्हता. विच वीआर अप्रिशिएटेड बाय द अप्पर क्लास. आणि वरिष्ठ वर्गात अशा कथाकडे आकर्षित झाला होता. Thus, need for a new types of literature arose that would express the new ideas of 18th century. आणि अशा प्रकारे नवीन साहित्यिक प्रकाराची गरज निर्माण झाली आणि त्यातून 18व्या शतकातील नवीन कल्पना व्यक्त केल्या गेल्या. The 18th century new literature was characterized by the spirit of realism and denial of romantic features like enthusiasm, passion and imagination. 18व्या शतकातील नवीन वाङ्मय वास्तववादाचे ने प्रेरित होते आणि कल्पकता, भावनावस्था, उत्साहवर्धकता अशी वैशिष्ट्य असणाऱ्या प्रेमकथांना नाकारले गेले. अशा प्रेमकथांना नाकारले गेले. The 18th century's new literature was characterized by the spirit of realism, denial of romantic features like enthusiasm, passion and imagination. The foreground for the novel was prepared by all these factors. After 1740, novel originated as the literary form in England. आणि 1740 नंतर कादंबरी हा लेखन प्रकार इंग्लंडमध्ये उदयास आला. इट इज originated as the literary form in England. Increase in trade and commerce along with the industrial revolution had given rise to the middle class. वाढते उद्योग व व्यापार आणि इंग्लंडमध्ये झालेली औद्योगिक क्रांती यामुळे मध्यमवर्गीय समाज उदयास आला. मिडल क्लास. A class of people had emerged to occupy an elite status. एक बुद्धिजीवी वर्ग इंग्लंडमध्ये उदयास आला. दैनंदिन जीवनाचे वास्तव चित्र व सर्वसामान्य लोकांच्या समस्या कादंबरीतून मांडल्या जाऊ लागल्या. इट मीन्स द रिअलिस्टिक पिक्चर ऑफ एव्हरीडे लाईफ अँड प्रॉब्लेम ऑफ कॉमन पीपल डिपिक्टेड इन द नॉवेल अपील्ड टू द न्यूली एज्युकेटेड क्लास and was thus novel as a form appear to have been designed for both to voice the aspirations of the middle class and lower classes, meet their longings. आणि अशा प्रकारे की दैनंदिन जीवनाचे वास्तव चित्र या कादंबरीतून मांडल्या जाऊ लागलेत. आणि अशा प्रकारे कादंबरी हा साहित्य प्रकार मध्यमवर्गीय व कनिष्ठवर्गीय समाजाच्या आशा, आकांक्षा व त्याचा आवाज म्हणून लिहिला जाऊ लागला. The spread of machines could provide a time to the educated middle class for reading and discussions about the books. आणि त्या वाचकांच्या इच्छा पूर्ण होऊ लागल्या. यांत्रिक युगामुळे सुशिक्षित मध्यमवर्गीय समाजाला वाचन करण्यास भरपूर वेळ मिळू लागला. ड्रामा अँड पोएट्री वेअर द टू लिटररी फॉर्म्स दॅट वेअर फेडिंग अवे. नाटक आणि काव्य या दोन्ही वाङ्मयीन प्रकारांना उतरती कळा लागली. ड्रामा अँड पोएट्री वेअर द टू लिटररी फॉर्म्स दॅट वेअर फेडेड अवे. नॉवेल वॉज द कॉम्बिनेशन ऑफ सम फीचर्स ऑफ देम. कादंबरीमध्ये काही फीचर्स, काही वैशिष्ट्ये महत्त्वाचे आहेत. नॉवेल वॉज द कॉम्बिनेशन ऑफ सम फीचर्स ऑफ देम अँड सम न्यू फीचर्स वेअर ॲडेड टू द फॉर्म. कादंबरीमध्ये नाटक आणि काव्य या दोन्ही प्रकारांची वैशिष्ट्ये होती व काही नवीन वैशिष्ट्यांची त्यामध्ये भर घातली गेली. आय मीन सम न्यू वेअर ॲडेड टू द फॉर्म.
It was the prominent form in the 18th century and onwards to the encompass the social, political and cultural happening and scientific progress. आणि कादंबरी हा 18व्या शतकातील अत्यंत प्रभावी प्रकार होता व पुढील काळात सामाजिक, राजकीय आणि सांस्कृतिक घडामोडी व वैज्ञानिक प्रगती क्षेत्राचा कादंबरीच्या विश्वात समावेश झाला. द पिलग्रिम्स प्रोग्रेस बाय जॉन बनियान. द पिलग्रिम्स प्रोग्रेस बाय जॉन बनियान अँड आरेनक्यू बाय एफ्राबेहम initiated the plenteous and colorful tradition of English novel and was followed by Daniel Defoe, Robinson Crusoe, Moll Flanders and Jonathan Swift. Gulliver Travels, a famous satire. Other major novelists of 18th century are Samuel Richardson, Pamela and Virtue Rewarded, and Clarissa, both epistolary novels. Henry Fielding, Lawrence Sterne and Tobias Smollett. The tradition was enriched by many other stalwart novelists such as Charles Dickens, Walter Scott, Nathaniel Hawthorne, Horace Walpole, Thomas Hardy, Vicky Collins, H.G. Wells. आणि जॉन बुनियान यांची द पिलग्रिम्स प्रोग्रेस ही कादंबरी आणि अफ्राबेन यांची ओरुनुका ही कादंबरी यांना इंग्रजी कादंबरीस विपुलता व विविधता देण्यास प्रारंभ केला. त्यानंतर डॅनियल डेफोची रॉबिन्सन क्रुसो अँड मॉल फेडर्स तसेच जोनॅथन स्विफ्ट यांची ग्लिवर्स ट्रॅव्हल्स अ फेमस सटायर या कादंबऱ्यांनी त्यामध्ये भर घातली. सॅम्युअल रिचर्डसन, पॅमेला व्हर्च्यू रिवार्डेड अँड क्लॅरिसा, हेनरी फिल्डिंग, लॉरेन्स टोरियास स्मॉलेट इत्यादी लेखक 18व्या शतकात प्रसिद्ध होते. या प्रकारास पुढे अनेकांनी समृद्धता आणली. त्यामध्ये काही निर्भीड कादंबरीकारांमध्ये चार्ल्स डिकेन्स, वॉल्टर स्कॉट, नॅथनियल हॉथॉर्न, होरॅस वॉलपोल, थॉमस हार्डी, विल्की कॉलिन आणि एच.सी. वेल्स यांचा समावेश होतो. द 20th century is marked by the modern topic and innovative style and techniques and widened angle of the view by novelists like E.M. Forster's, James Joyce, Joseph Conrad, Henry James, George Orwell, Graham Greene, D.H. Lawrence, William Golding, Anthony Burks. आणि 20वे शतक हे प्रामुख्याने आधुनिक विषय, नाविन्यपूर्ण लेखनशैली, तंत्र आणि विशाल दृष्टिकोन यासाठी प्रसिद्ध आहे. या शतकातील प्रमुख लेखकांपैकी E.M. फॉस्टर, जेम्स जॉयस, जोसेफ कॉन्रॅड, हेनरी जेम्स, जॉर्ज ऑरवेल, ग्रॅहम ग्रीन, D.H. लॉरेन्स, विल्यम गोल्डिंग आणि अँथोनी बुर्गेस यांचा समावेश होतो. दे वायडन द सर्कम्फरन्स ऑफ द जेनर बाय रायटिंग पॉलिटिकल, सोशल, सायकोलॉजिकल अँड अदर मॉडर्न इश्यू इन देअर नॉवेल्स. त्यांनी राजकीय, सामाजिक, मानसशास्त्रीय आणि इतर आधुनिक काळातील विषय कादंबऱ्यांमधून आणून या प्रकारांच्या कक्षा रुंदावल्या. There are immigrant authors like Salman Rushdie, India, V.S. Naipaul, Trinidad, Kazuo Ishiguro, Japan and many others. त्यामध्ये काही परकीय स्थलांतरित लेखक आहेत. त्यामध्ये सलमान रश्दी भारतातील आहेत, V.S. नायपॉल त्रिनिदादमधील आहेत, कजिओ इशिगुरा जपानमधले आहेत आणि इतरही काही लेखकांचा समावेश होतो. The contribution of
women novelist. In this great pregnant cannot be neglected. आणि इतर काही लेखक या प्रवासात महिला लेखिकांकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. आय मीन हिअर विमेन रायटर कॅन नॉट बी निग्लेक्टेड. द नॉवेल ऑफ मॅनर्स, इवेलिना, यामध्ये फ्रान्सिस बर्नी यांची एक इवेलिना ही नॉवेल आहे, कादंबरी आहे, गॉथिक नॉवेल बाय ॲने रॅडक्लिफ. त्याचप्रमाणे ॲने रॅडक्लिफ यांची नॉवेल ह्या विज्ञानावर आधारित आहेत. बाय ॲने रॅडक्लिफ, अ नॉवेल बेस्ड ऑन सायन्स ऑफ द एज. फ्रँकेनस्टेन बाय मॅरी शॅली आर द लँडमार्क नॉवेल्स. Jane Austen has been ruling over the minds of the people through her novel. आणि मॅरी शॅले म्हणजे जेन ॲस्टिन यांनी आपल्या कादंबऱ्यातून वाचकांच्या मनावर राज्य केलं. जॅन ॲस्टिन यांनी वाचकांच्या मनावर राज्य केलं. आय मीन शी हॅज बीन रुलिंग ओव्हर द माइंड ऑफ द पीपल थ्रू हर नॉवेल्स. ब्रॉन्टे सिस्टर, इमिली अँड चार्लोटी have created their own place by their incomparable work. त्याचप्रमाणे ब्रॉन्टे भगिनी आहेत, इमिली आणि चार्लट यांनी द युदेरिंग हाइट्स अँड जेन आयर या कादंबऱ्यातून त्यांच्या असामान्य लेखनातून स्वतःची ओळख निर्माण करून दिली. आय मीन हिअर द विदेरिंग हाइट्स अँड जेन आयर, मेरी अँड इव्हॅन Alice George Eliot wrote the novels reflecting psychological insight. मेरिऑन इव्हॅन उर्फ जॉर्ज इलियट यांनी आपल्या कादंबऱ्यातून मानसशास्त्रीय दृष्टी रेखाटली. त्याचप्रमाणे हिअर व्हर्जिनिया वुल्फ इज द पायोनियर ऑफ स्टीम ऑफ कॉन्शियसनेस टेक्निक. आणि व्हर्जिनिया वुल्फ हिने स्टीम ऑफ कॉन्शियसनेस या नवीन तंत्राचा उपयोग इंग्रजी वाङ्मयामध्ये केला. स्टीम ऑफ कॉन्शियसनेस हे एक तंत्र, इट इज द वन ऑफ द टेक्निक्स विच इज यूज्ड बाय हिअर व्हर्जिनिया वुल्फ. देन अगाथा ख्रिस्ती क्रिएटेड हर ओन प्लेस बाय रायटिंग मेनी नॉवेल्स बेस्ड ऑन क्राईम. अगास्था ख्रिस्ती यांनी गुन्हेगारीवर अनेक कादंबऱ्या लिहून स्वतःचे वेगळे स्थान निर्माण केले. Here Agatha Christie created her own place by writing many novels based on crime. Hercule Poirot and Miss Marple are evergreen detective created by her. Hercule Poirot आणि मिस मार्पल हे उत्साही गुप्तहेर त्यांनी आपल्या कादंबरीतून निर्माण केले. हार्पर ली, मार्गारेट ॲटवूड, टोनी मॉरिसन अँड ॲलिस वॉकर हॅव इलिव्हेटेड द ट्रेडिशन फर्दर टू प्रॉस्पेरिटी. त्यानंतर हार्पर ली, मार्गारेट ॲटवूड, टोनी मॉरिसन आणि ॲलिस वॉकर या लेखिकेने ही परंपरा पुढे चालू ठेवली. इंडियन सिनेरो, भारतीय रूपरेषा. राजमोहन्स वाईफ बाय बंकिमचंद्र चट्टोपाध्याय serialized in the Indian field was the first novel in English written by an Indian. राजमोहन्स वाईफ ही बंकिमचंद्र चट्टोपाध्याय यांनी द इंडियन फील्डमध्ये मालिकाबद्ध केली. ही भारतीय लेखकाने इंग्रजी विषयात लिहिलेली पहिली कादंबरी होती. आय मीन इट वॉज द फर्स्ट नॉवेल इन इंग्लिश रिटन बाय अन इंडियन. द पिरियड आफ्टर दॅट इज मार्क्ड बाय फ्यू मोर नॉवेल्स रिटन बाय इंडियन रायटर्स. आणि त्यानंतरच्या कालखंडात भारतीय लेखकांनी आणखी काही कादंबऱ्या लिहिल्यात. The period after that is the marked by few more novels written by the Indian writers. These novels bore either
nationalistic virtues or social issue as their main framework. आणि या कादंबऱ्यांची रचना मुख्यत्वे एकतर देशभक्तीपर किंवा सामाजिक समस्या या विषयावर असे. दिस नॉवेल फ्रेमवर्क मुल्कराज आनंद, आर के नारायण, राजाराव were the major trio where prevailed in the period after that. मुल्कराज आनंद, आर के नारायण आणि राजाराव हे त्रिकूट हे त्यानंतरच्या कालखंडावर छाप टाकतायत. prevailed in the period after that. Novelists like अनिता देसाई, नयनतारा सहगल, अरुण जोशी, मनोहर मालगावकर changed the current of Indian English novel through their works. अनिता देसाई, नयनतारा सहगल, अरुण जोशी आणि मनोहर मालगावकर यांनी त्यांच्या लेखनातून भारतीय इंग्रजी विषयातील कादंबरीचा प्रवाह बदलला. नेक्स्ट, अमिताव घोष, विक्रम सेठ and उपमन्यू चटर्जी ameliorated the Indian novel in English by adding the new features to it. त्यानंतर अमिताव घोष, विक्रम सेठ, उपमन्यू चटर्जी यांनी भारतीय इंग्रजी कादंबऱ्यांचा दर्जा वाढवला. त्यांनी त्यात अनेक वैशिष्ट्यांची भर घातली. ॲडिंग न्यू फीचर्स टू इट. रिसेंट इयर हॅव विटनेस्ड द डॅझलिंग परफॉर्मन्स बाय इंडियन नॉवेलिस्ट लाईक सलमान रश्दी. आणि सध्याचा कालखंड सलमान रश्दी, अरविंद अडिगा, अरुंधती राय आणि किरण देसाई व किरण नगरकर या इंग्रजी भारतीय कादंबरीकारांच्या दैदिप्यमान कामगिरीचा साक्षीदार आहे. आय मीन हिअर यू नो नाउअडेज सलमान रश्दी, अरविंद अडिगा, अरुंधती रॉय, किरण देसाई and Kiran Nagarkar, they are very famous nowadays. The tradition of India, Indian English novel has undergone a vital change since its birth, and it has undoubtedly very bright features. अगदी जन्मापासून भारतीय इंग्रजी कादंबरीची परंपरा अनेक महत्त्वपूर्ण बदल घडवत आहे आणि तिला निसंशयपणे उज्ज्वल भविष्य आहे. आय मीन अनडाऊटली इट हॅज व्हेरी ब्राईट फ्युचर. पहिल्या पार्टमध्ये आपण एवढीच माहिती बघूयात. नेक्स्ट पार्टमध्ये उरलेला भाग हा दुसऱ्या भागामध्ये आपण शिकणार आहोत. दुसरा भाग बघण्यासाठी तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.